कोरोनापासून काळजी घ्या, मास्क वापरा, हे अंतर ठेवा आणि काळजी घ्या. पोटोबा महाराष्ट्राला लाईक करा, सबस्क्राइब करा. फोटोला कला. नमस्कार, पोटोबा महाराष्ट्राच्या नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला पाहू शकता, दुधोंडी ग्रामपंचायत असं ऑफिस आहे, त्याच्या मी पुढे उभी आहे. लिटरली 7 ते 8 महिन्यांनंतर मी माझ्या सासरी म्हणजे आमच्या मूळ गावी सांगलीतलं दुधोंडी इथे आलेलो आहोत. लॉकडाऊनमुळे कोणीही येऊ शकलेलं नव्हतं आणि त्यामुळे तुम्ही पाहू शकता मस्त चिल्लर पार्टी उभी आहे. आज मी तुम्हाला स्वतः काही करून दाखवणार नाहीये, पण आजचा असं आपला असणार आहे गावरान सांगलीचा मटण आणि भाकरीचा बेत. आज आम्ही मटण बनवलेलं आहोत. लिटरली 30 लोकांचं मटण कसं बनवायचं ते दाखवणार आहोत आणि मस्त चुलीवरच्या खरपूस भाकरी आणि मस्तपैकी आजचा तुम्ही एपिसोड एन्जॉय कराल. कारण माझं सूत्रसंचलन नाही आहे त्यामध्ये, पण तुम्ही जी रेसिपी तुम्ही पाहणार आहात त्यात गावचा जो आस्वाद आहे तो त्यामध्ये उतरलेला आहे. चला तर मग मस्त आपल्या आजच्या एपिसोडकडे वळूयात. पोटोबा महाराष्ट्राला लाईक करा, सबस्क्राइब करा, शेअर करा, कमेंट करा. वाफू देणं की छान दिसते. सोडूया.
ओके. जरा उडत पुढे जाते ना पुन्हा Thank you.
पडत नाही. मी श्रीकांत अर्बुने. मी 10 वर्ष झाले काम करतोय. आता जी तुम्ही मटणाची रेसिपी बघितली आहे म्हणजे आता मी केलेलीच आहे, तर त्यात बऱ्याच काय गोष्टी अशा बघण्याजोग्या आहेत, म्हणजे लक्षात ठेवण्याजोगे की बाबा लसूण बिन सोलता घेणे किंवा आल्याची पेस्ट करून ठेवणे, लसूण पेस्ट करून ठेवणे, फक्त लसूण न सोलता घेणे हे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मटण जे आहे ती भरपूर प्रमाणात शिजलं पाहिजे चांगलं, तर त्या रशाला चव राहते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जी मटण शिजत टाकलेलं असताना आपणाला जेवढा रस्सा पाहिजे आहे त्या पाण्यातच ती मटण शिजलं पाहिजे, त्याचाच रस्सा तयार बनवून दुसरं पाणी एक्स्ट्रा ओतायचं नाही, नाही त्याला टेस्ट लागत नाही. मसाले जर म्हणला तर काय नाही, लवंग, दालचिनी, बदाम फूल, मसाले वेलची, साधी वेलची एवढंच त्याला मसाला आहे. आपलं ओलं नारळ, सुकं खोबरे आणि तीळ ह्याच्या पहिले त्याला काहीही मसाला नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला मिरची पूड पाहिजे म्हणजे पुन्हा स्पेशल. ही मिरची पूड असली की तिखट नसत्या आणि कलर छान येतो तिनं. तुम्ही आता पाहिलेच असेल, मला आता थोड्या बघायला मिळेल ती. आणि सौदा आहे तो कमी प्रमाणात पाहिजे, जेमतेम. घ्या अजून थोडंसं पुढे. ताई तुम्हाला आता बोलता येईल का? तुम्ही काय सांगायचं, अशी भाकरी फुगायला पाहिजे, असं करायला पाहिजे, असं तुम्ही सांगा. म्हणा आता जरा काहीतरी, अशी शिजली पाहिजे. आला चालू तुमचं काम कसं चालू?
हां टाका. पोटोबा महाराष्ट्र बघत राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा. आमच्या पोटोबा महाराष्ट्राला बघत राहा. लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट करत राहा. पोटोबा महाराष्ट्राला हे लाईक करा, सबस्क्राईब करा.